हॅलो फ्रेंड, छायाज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आज मी झणझणीत अशी गावरान चिकन ग्रेव्ही बनवणार आहे। चला तर मग वेळ न घालवता बनवायला सुरुवात करूया। येथे मी अर्धा किलो गावरान चिकन घेतलेला आहे। चिकन 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे। आता आपण चिकन शिजवून घेऊया। कढई गरम झाली आहे। आता यामध्ये मी 2 पळी तेल घालून घेत आहे। तेल छान गरम झालं की मी इथे 2 मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत, ते घालून घेऊया। कांदा छान आपल्याला ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। बघू शकता 3-4 मिनिट कांदा छान परतून घेतला आहे। यामध्ये मी आता अर्धा चमचा हळद घालून घेत आहे। अद्रक आणि लसूण इथे मी ठेचून घेतला आहे, ते 1 चमचा घालून घेऊ। हे पण छान मिनिटभर परतून घेऊया, म्हणजे त्यातील कच्चेपणा निघून जाईल। मिनिटभर छान परतून झालं की यामध्ये आता चिकन घालून घेऊ। हे पण छान परतून घेऊया। येथे मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे। आता यामध्ये मी 1 चमचा मीठ घालून घेत आहे। हे सर्व छान मिक्स करून घेऊ। यावर झाकण ठेवून चिकन आपण शिजवून घेऊया। 5-6 मिनिटं झालेली आहेत। बघू शकता चिकनला पाणी सुटलेलं आहे। आता हे छान हलवून घेऊया। आता यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे। येथे मी गरम पाणी करून घेतलेलं आहे 2 ग्लास, ते घालून घेऊ आणि हे छान मिक्स करून घेऊया। यावर झाकण ठेवून चिकन आपण शिजवून घेणार आहोत। चिकन ग्रेव्हीसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ। येथे मी 1 चमचा तीळ, 1 चमचा शहाजिरे, 1 चमचा धने, अर्धी वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे, दगडफूल, जावित्री, तेजपत्ता, मोठी इलायची, 1 चमचा खसखस, दालचिनी, चक्रीफूल, लवंग आणि मिरे आणि 4 लाल मिरच्या हे सर्व घेतलेलं आहे। कोथिंबीर, अर्धा इंच आलं आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या। मसाला भाजून घेऊया। कढई गरम झाली आहे। आता खोबरं घालून घेऊ। खोबरं छान भाजून झालं आहे। आता यामध्येच मिरची पण भाजून घेऊ। मिरची आणि खोबरं हे 2 मिनिट छान भाजून घेतलं आहे। आता काढून घेऊया। आता यामध्ये राहिलेला बाकीचा सर्व मसाला पण घालून घेऊया। हा मसाला पण आपल्याला 2-3 मिनिट छान भाजून घ्यायचा आहे। 2 मिनिट मसाला छान आपण इथे भाजून घेतला आहे। आता काढून घेऊया। भाजून घेतलेला हा सर्व मसाला हा थंड झाला आहे। आता मिक्सर जारमध्ये घालून घेऊ आणि पाणी न घालता त्याची फाईन पावडर तयार करून घेऊया। बघू शकता मसाल्याची फाईन पावडर तयार करून घेतली आहे। 15-20 मिनिटं झालेली आहेत। आता आपण चिकन शिजलं का चेक करून घेऊया। बघू शकता चिकन पण छान शिजलं आहे। आता हे सर्व चिकनचे पीस आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि त्याच कढईमध्ये भाजीला फोडणी देऊन घेऊया। कढईमध्ये मी 3 पळी तेल घालून घेत आहे। तेल छान गरम झालं आहे। आता यामध्ये थोडी हळद घालून घेऊ, हिंग, 1 चमचा लाल मिरची पावडर घालून घेऊ आणि तयार करून घेतलेला मसाला तो घालून घेऊया सर्व। हे 2-3 मिनिट छान परतून घेऊ। अद्रक, लसूण, कोथिंबीर ह्याची फाईन पेस्ट तयार करून घेतली आहे, ती घालून घेऊ। आता हे पण 2-3 मिनिट छान
परतून घ्यायचा आहे। मसाला येथे मी 2-3 मिनिट छान परतून घेतला आहे। आता यामध्येच 1 चमचा मीठ घालून घेऊया आणि हे छान मिक्स करून घेऊ। सर्व मसाला छान परतून झाला आहे। आता यामध्ये चिकनचे पीस घालून घेऊ। यामध्ये सर्व चिकनचे पीस घालून घेतले आहेत आणि थोडा चिकन स्टॉक पण घालून घेतलेला आहे 1-2 चमचे, म्हणजे त्यामुळे मसाला जळणार नाही। आता हे सर्व छान परतून घ्यायचं आहे। आता यावर झाकण ठेवून देऊया। 5 मिनिटं झालेली आहेत। आता यावरचं झाकण काढून घेऊ आणि हे छान हलवून घेऊया। बघू शकता मसाल्यामध्ये चिकन छान परतून घेतलं आहे। आता यामध्ये आपण चिकन स्टॉक घालून घेऊया आणि हे छान मिक्स करून घेऊ। अजून 10 मिनिटं मीडियम गॅस फ्लेमवर भाजी छान उकळून घेऊ। 10 मिनिटं झाले आहेत। बघू शकता आपली चिकन ग्रेव्ही तयार आहे, मस्त झाली आहे। आता सर्व करून घेऊया। चिकन ग्रेव्ही चवीला अप्रतिम झालेली आहे। तुम्ही एकदा नक्की ट्राय करा। आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत।